हे amaris लिलीचे कंद आहेत आणि हे कंद 8 ते 10 दिवस झालेत मी मातीतून बाहेर काढलेत। आता यांना थोडासा आराम करून द्यायचा आहे, मातीतून बाहेर काढायचे, नाहीतर पुन्हा यांना फूट यायला लागेल आणि फूट येण्यामध्येच त्यांची एनर्जी जाईल। आणि जेव्हा त्यांचा सीजन आहे म्हणजे फेब्रुवारी महिन्यापासून सप्टेंबर महिन्यापर्यंत एकदा तरी या कंदांना फुलं येतात आणि एका वेळी 4 फुलं एका स्टिकला आलेली असतात। खूप सुंदर दिसतात ही फुलं। यावर्षी माझ्याकडे फुलं आली नव्हती कारण गेल्या वर्षी मी कंद असे आराम करण्यासाठी बाहेर काढून ठेवलेले नव्हते, त्यामुळे तर यावर्षी मी हे काम केलेलं आहे। तुमच्या जर कंदांना अजूनही पानं वगैरे आलेली असतील तर आत्ताच कंद बाहेर काढण्याची घाई करू नका। पानं व्यवस्थित पिवळी होऊन सुकू द्या, गळून जाऊ द्या आणि त्यानंतर तुम्ही कंद बाहेर काढा। किमान 4 ते 6 आठवडे कमीत कमी यांना मातीतून बाहेर काढून असं चांगलं सावलीमध्ये हवेशीर जागेमध्ये सुकून द्यायचंय आणि त्यानंतर आपण पुन्हा यांना लावू शकतो। तर आता नोव्हेंबर महिना आहे आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये मी हे कंद मातीतून बाहेर काढलेले आहेत। कसे काढले हे मी तुम्हाला दाखवते। 4 amaris लिलीचे कंद मी गेल्या वर्षी विकत घेतले होते आणि त्या आधीचा एक कंद माझ्याकडे होता, त्याला काही फुलं आलेली नाहीयेत अजूनपर्यंत एकदाही, कारण जेव्हा मी ऑनलाईन मागवला होता तेव्हा तो खूपच लहान आलता आणि लहान कंदांना शक्यतो लवकर फुलं येत नाहीत। त्यामुळे यावर्षीच नाही तर गेल्या वर्षी सुद्धा त्याला फुलं आली नव्हती। पण संजय नरोटे सरांकडून जे कंद आले होते ते मोठ्या आकाराचे होते आणि त्यामुळे गेल्या वर्षी त्यांना फुलं आली होती। यावर्षी मात्र त्यांना फुलं नव्हती आली, म्हणून मग यावर्षी सगळ्याच कंदांना मी काढणार आहे। आणि हा तो कंद आहे जो मी Amazonवरून विकत घेतला होता आणि आता त्याला फूल तर नाही आलं पण बेबी बल्ब मात्र तयार झालेला आहे। असेच बेबी बल्ब तुम्हाला तुमच्या amaris लिलीच्या कंदाला आलेले मिळतील, ज्यामुळे तुम्ही एकापेक्षा जास्त रोपांची निर्मिती करू शकता किंवा रोपं तयार करू शकता आणि भरपूर फुलं येतात। तर जर अशी हिरवी पानं असतील तर नाही काढले आत्ताच कंद तरी चालतील, जसं मी मगाशी सांगितलं। आत्ताशी नोव्हेंबर महिना आहे, किमान 4 ते 6 आठवडे यांना बाहेर काढावं लागतं, त्यामुळे डिसेंबरमध्ये जरी काढले तरी सुद्धा चालतील। इथं पाहताय तुम्ही असे सगळे कंद मला मिळालेले आहेत। माती व्यवस्थित तपासून घ्यायची, त्याच्यामध्ये जर अगदी यापेक्षाही छोटे छोटे जर बेबी बल्ब तयार झालेले असतील तर तुमचे ते मातीमधून जाऊ शकतात, तुम्हाला मिळणार नाहीत ते, त्यामुळे माती व्यवस्थित तपासून घ्यायची। या कंदांना सावलीमध्ये सुकवून द्यायचंय, एकदम अंधाऱ्या जागी नाही पण सावलीमध्ये असं कोरड्या जागेवरती सुकवून द्यायचंय। सुकल्यानंतर ही मुळं तुम्ही कट करून टाकू शकता आणि साठवण्यासाठी मुळं कट करूनच टाकायची, म्हणजे कारण मुळांमध्ये जी एनर्जी आहे त्यातून यांना पुन्हा नवीन फूट यायला लागते आणि ती आपल्याला आता नकोय। कंदांनी कंपल्सरी आरामच केला पाहिजे। इथं पाहताय तुम्ही मुळं चांगली सुदृढ आहेत, त्यामुळे याला नवीन फूट यायला लागली आहे। तर अशी फूट आपल्याला नाही आलेली पाहिजे, त्यामुळे मुळं कट करून टाकायची आणि साठवून ठेवायचे हे कंद। तुम्ही असे हवेशीर जागेमध्ये ठेवू शकता, काही हरकत नाही। तुम्हाला जर झाकून व्यवस्थित ठेवायचे असतील तर एखाद्या बॉक्समध्ये ठेवून द्या, एखादा पुठ्ठ्याचा बॉक्स जो असतो ज्याला छिद्र पाडायची हवा लागली पाहिजे अशा बॉक्समध्ये ठेवू शकता, किंवा असं थोडंसं ओलसर कोकोपीट घ्यायचं आहे तुम्हाला। हा इथं मी दाखवते, हे एवढा कुंडा भरून कोकोपीट मी 40 रुपयामधून नर्सरीवाल्यांकडून आणलेला आहे। नर्सरीवाल्यांकडे जी कोकोपीटमध्ये झाडं लावलेली असतात आणि ती खराब होतात, त्यानंतर ते अशा प्रकारे कोकोपीट बाजूला काढून ठेवतात। तर 40 रुपयाला फक्त एवढं कोकोपीट भेटले। किलो 1.5 किलो तर सहज असणार आहे। तुम्ही जर ऑनलाईन खरेदी केली कोकोपीटची वीट तर तुम्हाला किमती माहिती आहेत आणि तशी ही वीट जर खरेदी करायला गेलात तर 200 रुपयाला तर नक्कीच येते अर्धा किलोची वीट। तर हे एवढं कोकोपीट मला 40 रुपयामध्ये भेटलेलं आहे आणि चांगलं आहे ओलसर। शिवाय मला ह्याच्यावरती काय भिजवून वगैरे ठेवणं, ते जे माती किंवा क्षार असतात कोकोपीटमध्ये ती प्रोसेस मला करावी लागणार नाही। हे कोकोपीट चांगलं मी डायरेक्ट वापरू शकते कारण हे झाडांचंच आहे। थोडंसं जरा मी सुकून देणार आहे आणि त्यानंतर वापरणार आहे। तर तुमच्याकडे जर असं कोकोपीट असेल तर सरळ कुंडीमध्ये कोकोपीट भरायचं आणि त्यामध्ये तुम्ही हे कंद ठेवू शकता। खरं तर हे काही करण्याची आवश्यकता नाहीये, असेच कंद जरी तुम्ही राहून दिले तरी सुद्धा चालेल।
चालणार आहेत आणि 4 ते 6 आठवडे यांनी छान आराम केल्यानंतर आपण फेब्रुवारी 15 नंतर पुन्हा यांना मातीमध्ये लावणार आहोत। त्यावेळी मी तो तसा व्हिडिओ करेलच। तर तुमच्याकडे जे काही उन्हाळ्यामध्ये फुलं देणारे कंद आहेत, आता ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगते amaris लिलीच्या कंदांना शक्यतो हे असं केलं जातं आणि निशिगंधांच्या कंदांना केलं तरी सुद्धा चालेल। निशिगंधाच्या सुद्धा कंदांची पानं सगळी खराब झाली होती, म्हणजे गळून गेली होती। मग मी ते सुद्धा कंद काढले होते आणि 8 दिवस बाहेर ठेवले होते आणि असे मातीमध्ये पुन्हा याच्या खुपसून ठेवलेत मी। माती अगदी कोरडी आहे, एकदम छोटे छोटे कंद, निशिगंधाच्या कंदांची बाळं आहेत ही। आता इथे कुठेतरी मोठा कंद असेल तो, ही बाळं त्याला आलेली होती आणि ही सुद्धा मी अशी 8 दिवस चांगली सुकून दिलेली आहेत आणि त्यांना मातीमध्ये ठेवणार आहे। थोडंसं अगदी आवश्यक एवढंच पाणी घालायचं जर मातीमध्ये ठेवलं तर। शक्यतो असं सपका मारायचा पाण्याचा, असं एकदम ओतून वगैरे पाणी द्यायचं नाहीये। तुम्ही असं कोकोपीटमध्ये सुद्धा ठेवू शकता कंद साठवून आणि फेब्रुवारीमध्ये आपण हे कंद पुन्हा लावायचे आहेत।